पीएम न्यूज मराठी प्रस्तुत रणसंग्राम 2019। आज लोकशाहीचा उत्सव सर्वत्र सुरू असताना आता एक धक्कादायक वृत्त समोर आले आहे। बनगरवाडी तालुका मान येथे ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्याने रात्री 9 वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू राहणार असल्याचे खात्रीशीर वृत्त आहे। याबाबत सविस्तर माहिती अशी की बनगरवाडी तालुका मान येथील गावचे एकूण मतदान 1222 आहे। याकरिता मतदान केंद्र क्रमांक 177 मध्ये मतदान सकाळी 7 वाजता सुरू झाले, परंतु त्यानंतर 8 ते 9 वाजेपर्यंत व्हीव्हीपॅट मशीन बंद झाले। त्यानंतर मतदान प्रक्रिया 1 तास कालावधीत बंद ठेवण्यात आली होती। त्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष विजय सावंत यांनी नवीन मशीन मागवली, त्यानंतर मतदान प्रक्रिया सुरू झाली। दुपारी 12:30 वाजेपर्यंत मतदारांचा कमी प्रतिसाद मिळाल्याने मतदान कमी झाले, परंतु त्यानंतर मुंबई पुणे येथील मतदारांनी येऊन हजेरी लावल्याने मतदारांची संख्या वाढतच गेली। मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांच्या गलथान कामगिरीमुळे मतदान प्रक्रियेला विलंब लागला असल्याने येथील सोसायटीचे सचिव भागवत अनुसे यांनी कामकाजात मदत केल्याने मतदान सुरळीतपणे सुरू झाले। किरकोळवादाचे प्रकार वगळता शांततेत मतदान सुरू आहे। अटीतटीच्या राजकारण खेळण्यात बनगरवाडी नेहमीच अग्रेसर असल्याने मान तालुक्यातील अतिसंवेदनशील गावात या गावाचा समावेश आहे। तीनशे ते 700 एक किलो।